पक्ष्यांसाठी अन्नपाण्याच्या पात्रांचे वितरण मुंद्रुळकोळ्याच्या सामाजिक परिवर्तन संस्थेकडून आगळ्यावेगळ्या उपक्रमाद्वारे कार्यारंभ. नागरिकांमधून कौतुक. मुंद्रुळकोळे येथे नव्याने स्थापन करण्यात आलेल्या सामाजिक परिवर्तन संस्थेने पक्ष्यांसाठी अन्नपाण्याची पात्रे नागरिकांना वाटून आपल्या कार्याचा शुभारंभ केला. येथे नुकत्याच राबवलेल्या या उपक्रमाचे नागरिकांमधून कौतुक होत आहे. मुंद्रुळकोळेचे सुपुत्र, सामाजिक कार्याची विशेष आवड असलेले राजपत्रित निवृत्त वन अधिकारी वसंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन करण्यात आलेल्या या संस्थेमार्फत विविध उपक्रमातून समाजातील गरजूंना आधार देऊन सामाजिक परिवर्तनात आणि विकासात योगदान देण्याचा संकल्प करण्यात आला. उन्हाळ्यात अन्न व पाण्यावाचून छोट्या मोठ्या पक्ष्यांचे खूप हाल होतात. त्यांची तडपड थांबवण्यासाठी संस्थेने पक्ष्यांसाठी चारा, पाण्याची पात्रे नागरिकांना वाटून आपल्या कार्याचा प्रारंभ केला. नुकताच हा कार्यक्रम पार पडला. संस्थापक वसंतराव पाटील, पुनर्वसन प्राधिकरणचे सदस्य जगन्नाथ विभूते, सामाजिक कार्यकर्ते लालासाहेब पाटील, संस्थेचे अध्यक्ष गणेश कारंडे, उपाध्यक्ष सुधीर देसाई, मनीषा ढेब, शकुंतला पाटील, बी आर पाटील, तन्वीर मकानदार, वैभव पाटील, उषा जाधव, हिंदूराव पाटील, दयानंद जाधव, प्रतिभा कांबळे आदींसह विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी वसंतराव पाटील म्हणाले, आपणही समाजाचे काही देणे लागतो या जाणीवेने या संस्थेची स्थापना करण्यात आली असून संस्थेच्या माध्यमातून आश्रित, अनाथ, अपंगांना मदत, वृक्ष लागवड, रोपे वाटप, पर्यावरण संरक्षण, गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी मदत करून शिष्यवृत्ती देणे, मोफत पुस्तके व गणवेश वाटप, अपंग, मतिमंद, मूकबधिरांना मदत, गरजूंना वैद्यकीय मदत, आरोग्यविषयक शिबिरे, रक्तदान शिबिरे, नेत्रदान आदी उपक्रम राबवण्यासह राष्ट्रीय एकात्मताकरता जनजागृती तसेच दुष्काळग्रस्त, भूकंपग्रस्त, पूरग्रस्तांना मदत करणे आदी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. समाजोपयोगी कार्याच्या जाणीवेतून स्थापन झालेल्या या संस्थेच्या कामकाजाचा प्रारंभ आम्ही पक्ष्यांसाठी अन्नपाण्याची तजवीज करून केला आहे. यापुढच्या काळातही सामाजिक बांधिलकीच्या भावनाने विविध उपक्रमाद्वारे कार्यरत राहू. सुधीर देसाई यांनी प्रास्ताविक केले व गणेश कारंडे यांनी आभार मानले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.